आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आज सर्व शाळांमध्ये सरस्वती पूजनाचा उत्सव साजरा होत आहे. अशाच या सरस्वती पूजनासाठी वैभववाडी तालुक्यातील अर्जुनराव राणे विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भव्य अशी सजावट केली. या सजावटीची खास क्षणचित्रे आपल्यासाठी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.